नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मेलबर्नच्या या आगळ्या वेगळ्या शो मध्ये. त्याचं नाव आहे टॉप कलायडोस्कोप, टेलिंग स्टोरीज अँड स्प्रेडिंग स्माइल्स. आणि आज आपल्या बरोबर गप्पा मारायला स्टुडिओमध्ये आलेले आहेत श्री निलेश ओक आणि त्यांच्या पत्नी अश्विनी ओक. नमस्ते. तुमचं स्वागत आहे. धन्यवाद. आम्ही भांडतो श्लोकांमध्ये. पत्नी स्वड मी काढते. मार्क मिळालेला आहे. मग तुम्ही की आता मी म्हणेन जगामध्ये सगळ्या याच्यामध्ये म्हणजे काय म्हणूया, माझं सगळ्यात नंबर 1 कोणी ॲडमायरर असेल तर तीच आहे. पण दुसरी बाजू पण सांगतो की सगळ्यात नंबर 1 क्रिटिक आणि क्रिटिसिझम करणारी पण तीच आहे. पत्रिका इज अ कॉम्बिनेशन ऑफ 27 नक्षत्र, 12 राशी, 12 घरं म्हणजे भावं तुमची, 12 प्लॅनेट्स, ग्रहबल, तुमच्या दशा, महादशा, अंतर्दशा, सूक्ष्म अंतर्दशा. इट इज सच अ कॉम्प्लेक्स परम्युटेशन. तर तुम्ही असं 5 मिनिटात, म्हणजे मी तरी इक्विप्ड नाही आहे. मला ती एक पत्रिका अनालाइज करायला 4 ते 5 दिवस लागतात. कुठे जावं असं वाटेल रे मला. मलाच माहित नाही म्हणजे. त्यांनी मला विचारलं तर मी सांगेन. तुमच्या साधनेबद्दल विचारूया. तुम्हाला काही असे अनुभव आलेले, तुम्ही ध्यान लावल्यानंतर तुम्हाला कसे हो देजावू किंवा एखादी गोष्ट घडतीये? हो आले ना, म्हणजे असे बरेच येतात छोटे छोटे. काही काही थोडे सांगते. मागच्या एपिसोडमध्ये आम्ही निलेश सरांशी गप्पा मारल्या, महाभारत रामायणाबद्दल जाणून घेतलं. आता थोडंसं तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. तुमचा भगवद्गीतेचा अभ्यास आहे, पण तुमचं शिक्षण चार्टर्ड अकाउंटंट आहात तुम्ही. हो. हा कसा मेळ साधला तुम्ही? म्हणजे सो भगवद्गीतेचं तसं शिक्षण घरीच सुरू झालं. नॉट ॲज अ भगवद्गीता, पण 5व्या किंवा 6व्या वर्षी प्रश्न होता आईला की आत्मा कुठे जातो शरीर सोडल्यावर. कारण तिचं काय काय असं बौद्धिक चालू असायचं किंवा आपण रामरक्षा वगैरे आपल्या फॅमिलीजमध्ये इट्स व्हेरी कॉमन की संध्याकाळी रामरक्षा म्हणावी किंवा शांताकारम म्हणावं असं. तर त्या ह्याच्यामध्ये 15-20 मिनटं ती सांगायची. तर ते तर तसं सुरू झालं. इंटरेस्ट नंतर डेव्हलप झाला. जसं मोठी झाली तसं जास्त डीप डाईव्ह त्याच्यात केलं. आणि CA म्हणजे कसं टिपिकल मराठी फॅमिलीजमध्ये अभ्यास इम्पॉर्टंट आहे, मार्क मिळाले तर प्रोफेशनल क्वालिफिकेशन पाहिजे, ह्या अनुषंगाने CA केलं. सो पॅरलली दोन्ही शिक्षणं चालू होती. आणि CA झाल्यावर मग जवळजवळ 30 इयर्स आता मी कॉर्पोरेट फायनान्समध्ये जॉब केला. 2023मध्ये सोडलं. पण इट हॅज बीन लॉंग बट व्हेरी फ्रूटफुल आणि गुड जर्नी इन द वर्ल्ड ऑफ कॉर्पोरेट फायनान्स, बोथ इन भारतामध्ये सुद्धा आणि US मध्ये सुद्धा. आणि भगवद्गीतेचं असं झालं की मी ज्योतिषी पण आहे. मी जवळजवळ स्वाध्याय केला ज्योतिषशास्त्रावर, आपल्या पराशर होराशास्त्रावर. जवळजवळ 15 वर्ष स्वतः केलं. मग आय वॉज लकी टू मीट रानडे सर, पार्ल्याचे आहेत ते. त्यांच्याकडे मी 5 वर्ष शिकले. आणि मग त्यांनी मला आशीर्वाद दिला की आता तू स्वतः कन्सल्टिंग सुरू कर. तर गेले 15 वर्ष मी ज्योतिषशास्त्रावर कन्सल्टिंग करते, पराशर होराशास्त्र आणि आपलं कृष्णमूर्ती पद्धत. सो असे ते पॅरलल जर्नीज सुरू झाले माझे. तो देर इज अ फायनान्स अँगल, देर इज अ भगवद्गीता किंवा अँगल. आणि भगवद्गीता शिकवण्यासाठी आय थिंक मी 5-6 वर्षापूर्वी सुरू केलं. माझं एक स्वधर्म दर्शन म्हणून प्लॅटफॉर्म आहे. तिथे आम्ही भगवद्गीता डिस्कस करतो. वर्षाला एक बॅच असते. आणि ती कशी सुरू झाली की माझे ज्योतिषशास्त्राचे जे क्लायंट्स आहेत त्यांना पीडितच येतात माझ्याकडे. खूप प्रॉब्लेममध्ये असतात तीच लोकं येतात आणि त्यांनीच यावं असं मी सांगते. उगीचच करूच नाही कन्सल्ट तुम्ही ज्योतिषाला. जर सगळं आयुष्य 80-90% नॉर्मल चाललं असेल तर जाऊ नये. पण पीडित जे तुम्ही अमेरिकेत करता का भारतामध्ये? मी, माझे वर्ल्ड ओव्हर क्लायंट्स आहेत. म्हणजे माझे मुस्लिम धर्माचे, ख्रिश्चन धर्माचे, जैन, हिंदू वर्ल्ड ओव्हर क्लायंट्स आहेत. मी फार सिलेक्टिव्ह घेते. पण तेच करत असताना अटलांटाच्या काही मैत्रिणी झाल्या. त्या म्हणाला तू आम्हाला जेव्हा प्रॉब्लेम्स पण सोल्युशन सांगतेस तर बरेच वेळा भगवद्गीता कोट करतेस की कृष्ण असं म्हणाला किंवा अर्जुनाने असं केलं किंवा, तर तू आम्हाला शिकवत का नाहीस भगवद्गीता. आणि तसं तो फॉर्मॅट झाला सुरू 2020मध्ये. आता आजची ह्या वर्षीची 6वी बॅच संपेल आता
जुलैमध्ये. कोविडच्या दरम्यान सुरू करणं म्हणजे त्याला जागतिक स्थिती पण तशी कारणीभूत असणार आहे की लोक खूप सारे प्रॉब्लेम्स मध्ये पण असतील हो आणि, हो. सोशल लाईफ social सगळं life बंद completely झालं ठप्प होतं. खूप लोक डिप्रेशनमध्ये गेले होते आणि तेव्हा मग म्हटलं चला आपण सुरू करूया, बघूया किती जमतंय. पण ते खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे जी पहिली दुसरी बॅच आहे त्यांना ते डिड नॉट स्टॉप ॲट भगवद्गीता. मग ते म्हणाले आम्हाला उपनिषद शिकव किंवा जे काय तुला येतं ते शिकव. मग मी थोडी उपनिषद जी मला येत होती ती त्याचे क्लासेस घेतले. मग आता मी विचार करते पातंजली योगसूत्राचे पण घ्यावेत. आणि ते त्याचं फॉर्मॅट असं आहे की आम्ही ठरवतो किती वाचायचं दर आठवड्याला. सगळीजणं वाचतात, एव्हरी पार्टिसिपंट विल रीड आणि आम्ही डिस्कस करतो. असं नाही की मी तासभर एक लेक्चर देते किंवा असं नाही आम्ही करत. काही श्लोक फक्त मी ॲट द एंड ऑफ एव्हरी सेशन घेते. दॅट्स इट. सो तुमचा भगवद्गीतेचा एवढ्या वर्षांचा अभ्यास आहे, हो. निलेश सरांचा भगवद्गीतेवरचा अभ्यास आहे. असे काही त्याच्यामध्ये पॉइंट्स आहेत का जिथे तुम्ही दोघं एकमत नाही आहात? आम्ही भांडतो श्लोकांमध्ये. तो की म्हणतो मला समजलेला अर्थ हा आहे आणि तुला समजलेला अर्थ तो आहे आणि नाही, खरं काहीतरी वेगळं असतं. टू बी फेअर ह्याचं ज्ञान माझ्या 10 टाइम्स आहे. म्हणजे मी जर 30-40 हे वाचले असतील भगवद्गीतेवर कोणाची हे म्हणजे व्हॉट यू से ट्रान्सलेशन्स किंवा हे, तर त्यांनी 150 वाचली असतील. सो माझा सोर्स ऑफ ॲडिशनल नॉलेज तोच आहे. मी त्याच्याचकडनं. पण आम्ही भांडतो मात्र ह्याच्यात. तो म्हणतो न बुद्धिवेदम, तर मी म्हणते मूर्खाना उपदेश आहे. म्हणजे असं काही झालं तुम्ही म्हणे न बुद्धिभेदम जने तज्ञानम कर्मसंगीना, हे काही सांगण्यात पॉईंट नसतं तर जाऊ दे काय करू नको, ते म्हणे मूर्खानाम उपदेश. सो अशी आमची भांडणं श्लोकांमध्ये होतात. सो म्हणजे मला जाणवलं की तो तेच श्लोक माझे उपयोग करतो. म्हणजे थांब, मी तुला 20 येतात ना, मी 300 पाठ करते आणि जर तो एक श्लोक माझ्यावर टाकत असेल ना, मी त्याच्यावर 5 टाकते. पण इंटरप्रिटेशन वाईज किंवा कनेक्टिंग भगवद्गीता विथ आपले इतर रामायण, महाभारत, योगसूत्र, उपनिषद, वेद, हे सोर्स माझं ज्ञानाचं तोच आहे. मी त्याच्याचकडनं घेते जर मला प्रश्न पडले तर. म्हणजे सॉर्ट ऑफ इन हाऊस गुरु आहे. In-house कधीतरी गुरु. चेला हावी होऊ शकतो पण मग गुरुवरती. हा, पण तो वेगळ्या प्रकारचा चेल आहे. कंडिशनल. सो माझा दुसरं हा, पत्नी स्वड मी काढते. दुसरं एक मजा म्हणून सांगतो जे अक्षरशः, कारण ती कसं आहे एकदम माहिती CA मध्ये कदाचित ती ट्रेंड झाली असेल की सगळं लक्षात ठेवावं लागतं. तर ती सगळी अशी म्हणजे ती अशी एकदा घेतलं ना, म्हणजे तसं माझंही नाही, मला फक्त कॉन्टेक्च्युअली लक्षात ठेवायला पाहिजे म्हणून तो श्लोक लक्षात ठेवेल. तिनं असंच घेते की आता मी 2रा अध्याय पाठ करून टाकते, 3रा अध्याय पाठ करून टाकते, तर ती सगळं करेल आणि ती असं म्हणते की याच्यात तुझे किती आहेत आता मी करते. म्हणजे अशी चांगली काय म्हणूया स्पोर्ट कॉम्पिटिशन सारखी. पण त्याच्यामुळे असं होतं आणि ते तिच्या सगळं असं लक्षात असतं. तर आमच्या घरी असं एक मजेशीर चालतं, म्हणजे मुलं आणि असं सुद्धा, किंवा आम्ही कोणी असं गेस्ट आले तर कधी कधी म्हणतो की कोणता एक शब्द सांगा, म्हणजे साधारण मराठी संस्कृतमधला शब्द असावा. तर त्याचा काही कॉन्टेक्स्ट नसेल पण त्या शब्दाशी रिलेटेड तो संस्कृतमधला श्लोक ती म्हणते, म्हणजे तो शब्द येतो. म्हणजे ध्यान म्हटलं तर काहीतरी ध्यान म्हणेल. आता ऑन द स्पॉट बापरे. सांगितलं प्रयत्न करायला हरकत नाही, नाही झालं तर काय करा. मार्क जातील. नाही आहेत आपल्याकडे एडिट एक्सपर्ट. करा सत्सद विवेक बुद्धी श्लोक. मला आठवलं मत्त स्मृती ज्ञान अपोहनंच, तर अपोहन म्हणजे विवेक आहे अशा, किंवा विवेक सर्वा. हा. हा, असं करू. पण त्यांना करा ट्राय, मी असलं नाही करत. मला एक मार्क मिळालेला आहे. मग तुम्ही कोणत्या भाषेमध्ये भांडता? मराठी, हिंदी, इंग्लिश का संस्कृत? हिंदी नक्की नाही. हिंदी नक्की नाही. हा, अजिबात नाही नक्की करत. मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, संस्कृतमध्ये सुद्धा भांडण नाही करत. संस्कृतचे संदर्भ घेऊन भांडण करू म्हणजे आता पण मराठी आणि इंग्लिश. तू सांगू शकतेस त्यांना म्हणजे लोक काय रिस्पॉन्ड करतात कशावर? म्हणजे इतर प्राणी सुद्धा कसं हो रिस्पॉन्ड करतात. ऍक्च्युली काय आहे की त्याचा जो रिसर्च आहे इतक्या वर्षाचा, आय एम ऑल्सो डीपली इंटरेस्टेड. म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी, ॲस्ट्रॉलॉजी तर थोडं कळतं सुद्धा त्याच्यामुळे, बॅकग्राऊंड असल्यामुळे. आणि तो प्रत्येक प्रेझेंटेशन देताना किंवा जेव्हा तयार करतो ऑलमोस्ट 90% ऑफ द टाइम्स ही विल टेक मी थ्रू इट की कसं वाटतंय हे ॲड करू नको करू. आणि मग आम्ही ती आमच्या नेबरहूडमध्ये आम्हाला दोघांना चालायला पण खूप आवडतं. आम्ही 2-2, 3-3 तास चालू शकतो, ट्रेक करू शकतो.
तर चालता चालता मग आमचे ते डिस्कशन्स हळूहळू आवाज वाढतो हिटेड, मग नाही तू असं म्हण, तू तसं म्हण, असं करता करता द डॉग्स अराउंड द नेबरहुड स्टार्ट बार्किंग, कारण त्यांना वाटतं कोण काहीतरी भांडण चाललेलं आहे. ऍक्च्युअली इट इज अ डिस्कशन ओनली. थोडं मराठीचा इफेक्ट मराठीत असेल. शब्दाने शब्द वाढवतो. हा आवाज वाढतो, म्हणजे टोन वाढतो, सगळं वाढतं, तो ती एक मजा असते. म्हणजे किंवा असं होतं ना की म्हणजे दोन्ही प्रकारे की म्हणजे प्रश्न येतात वेगळे, तर मी तिला म्हणेन की आता एखादं प्रेझेंटेशन करतोय नवीन, तर मी म्हणेन की तुला हे कसं वाटतंय, किंवा ह्याच्यामध्ये तू काय म्हणजे आपण म्हणूया फॉल्ट काय काढशील, अशा प्रकारचे प्रश्न काय असू शकतात. किंवा एखादी कठीण नवीन कन्सेप्ट मला एक्सप्लेन करायचे, तर आम्ही फिरायला जातो तर मी तिला मॉड्युलर सांगतो की हे एक आधी मॉड्यूल, आता म्हणजे संपाताच्यावरून कळलं का, चला ते झालं, आता नक्षत्र, आता सूर्याचा प्रवास, आता पृथ्वीचा, असं करत जातो. तर त्यामुळे एक ती छान आमचं ते गणित जमतं. दुसरं असं आहे की आता मी म्हणेन जगामध्ये सगळ्या ह्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणूया, माझं सगळ्यात नंबर 1 कोणी ॲडमायरर असेल तर तीच आहे. पण दुसरी बाजू पण सांगतो की सगळ्यात नंबर 1 क्रिटिक आणि क्रिटिसिझम करणारी पण तीच आहे. हो. म्हणजे त्याचं निलेशला जाणून घ्यायचं असेल तर तो कॉम्प्लेक्स आहे. ही जो ओव्हर थिंकर आणि कॉम्प्लेक्स पर्सन, तर एखाद्या प्रश्नाचं उत्तर सरळ कधीच येत नाही. ते गोल गोल गोल, म्हणजे त्याला जरी कोणाला क्रिटिसाइज करायचं असेल तरी तो क्रिटिसाइज करतोय का त्यांचं कौतुक करतोय का शालजोडीतले? हे कळणार नाही. त्यामुळे सुरुवातीला काय व्हायचं, प्रेक्षक कन्फ्युज व्हायचे की तुम्ही तर म्हणताय ह्यांचं चुकलंय, पण तुम्ही तर यांचं कौतुक करताय. मग मी त्याला सांगायला लागले तू सिम्प्लिफाय कर, म्हणजे लोकांना हेही कळत नाही यांनी रिसर्च काय केलाय, तर व्हेरी सिम्पल लँग्वेज मध्ये तू एक्सप्लेन करायचं. ते त्याचं तर खूप सिम्प्लिफाय करायचं. समोरच्याला कळू न देण्याकरता तो ऍक्च्युअली शालजोडीतलीच आहे. पण शालजोडीतून असं की नाही ते अत्यंत चुकीचं आहे, त्यांचं जे विचार करण्याचं जे आहे ते तर्कदुष्ट आहे, तो मूर्खपणा आहे, असं जे मी शिकलोय ना, मी ते शब्द तिने नाही सांगितलं, पण असं स्पष्ट बोल हे तिनं मला शिकवलं. कारण का शेवटी काय होतं की आता मी पण 18-20 वर्ष कॉर्पोरेटमध्ये आहे आणि तुम्ही पण तोच अनुभव घेतलेला आहे. मूर्खाला मूर्ख तोंडावर म्हणणं फार जड जातं बरेचदा. मग त्यांना काहीतरी असं घोळून किंवा लांबून लॉंग वाइंडेड आन्सर्स देऊन सांगावं लागतं की बाबा रे तू फार चुकीच्या दिशेने चाललेलं आहेस. असं माझं आता सेल्समध्ये पूर्ण करिअर होतं, मर्जर्स ॲक्विजिशन्स होतं, कॉर्पोरेट ट्रेनिंग होतं. त्यामुळे तुम्ही एक्झिक्युटिव्हना शिकवताय, तुम्ही त्याला जरी चुकलं तरी सुद्धा की चांगला प्रयत्न आहे असं आपण म्हणतो ना, त्यामधून ते आलेलं असेल. मग तुमच्या अभ्यासाचा यांच्या रिसर्च वरती हा एक फीडबॅक देणं की प्रेझेंटेशन कसं आहे वगैरे, याच्या व्यतिरिक्त ऍक्च्युअल रिसर्च मध्ये काय तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे? ऍक्च्युअल आता अरुंधती वसिष्ठ किंवा नाही तसं ऍक्च्युअल त्यांनीच सगळं शोधून काढलंय, पण टू मेक दॅट कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट, म्हणजे तो एकदा स्टडीत गेला तर 18 तास येणार नाही बाहेर. सो मी ऑफिसमधून आल्यावर अरे खाल्लेस का असं करावं लागतं, किंवा फिल्डिंग ऑफ अदर पीपल, म्हणजे टू मेक हिम फ्री, गिव्ह हिम दॅट फ्री स्पेस. तेवढं थोडंफार जेवढं करता येतं तेवढं मी करते. इकोसिस्टम बिल्ड इकोसिस्टम, हा. आणि तो म्हणजे असं काही टफ क्वेश्चन्स कोणी विचारले किंवा हाऊ टू प्रेझेंटेशन बाबतीत तो घेतो इनपुट. मी सांगतो ना, मी आता तुम्हाला हे करायचं असेल, समजा तुम्ही काय केलं असं जर तुम्ही मला प्रश्न विचारला तर मी कदाचित 1 तास घालवीन आणि तरी सुद्धा मी तुम्हाला जिस्ट दिलीच नाही अजून, कारण मला वाटतं तुम्हाला फाउंडेशन कळलं पाहिजे असं मला वाटतं. आता जो तुम्हाला विचारला, मी तिला विचारलात तर ती 2 मिनिटात सांगेल, मग तिला तुम्ही सांगा 30 सेकंदामध्ये सांग, 1 मिनिटात सांग, 2 मिनिटात सांग. तर बरेच वेळा असं होतं, म्हणजे आता आम्ही चाय पे चर्चा किंवा इथे मेलबर्नमध्ये सकाळी प्रोग्राम झाले ना, तर त्याच्यामध्ये मी बोलणार आहे चाय पे चर्चामध्ये, तर मी असंच म्हणायचो की मी काय केलंय मागच्या 35 वर्षामध्ये याची समरी अश्विनी तुम्हाला सांगेल, असं सुरुवात करतो. कारण अकाउंटिंग फायनान्स बॅकग्राऊंड जे असल्यामुळे यू हॅव टू बी टू द पॉइंट, आणि यू कॅनॉट फेक मनी इज व्हॉट मनी डज. त्यामुळे अगर आयदर डेबिट आहे किंवा क्रेडिट आहे, हे ह्याच मेंटॅलिटीचे असल्यामुळे आय कॅन समराईज थिंग्स व्हेरी वेल. तर तसं इनपुट हा घेतो, पण रिसर्च नाही. हां, मग मी तिला असं विचारतो की ही गोष्ट लोकांना कशी सांगशील असं करून. तर म्हणजे मला सांगता येणार नाही, पण मला असं वाटतं सगळं त्यांना निरगाठ उकल तंत्र कळलं पाहिजे. ते म्हणते निरगाठ उकल वगैरे सोड, कुणालाच काही कळत नाही. तर हे सांगूया आपण. आंब्याच्या झाडाची मशागत कशी केली हे सांगण्याच्या ऐवजी डायरेक्ट आंबाच द्या असं तुमचं म्हणणं आहे. आणि मग ज्याला इच्छा असेल तो जाईल आंब्याचं झाड कसं लावायचं बघा. मग हे रिसर्च करता, आता तुम्ही फुल टाइम तुमच्या रिसर्चला तुम्ही डेडिकेटेड केलेलं आहे, त्याच्याकडे तुम्हाला खूप ट्रॅव्हल करायला लागत असेल. तर मी काही रिसेंटली काही ट्रॅव्हल स्टोरीज ऐकल्या होत्या की
आता रंगावरनं आपण डायरेक्ट भाष्य करणं योग्य ठरेल की नाही शंका आहे, पण काही स्टोरीज लोकांना वाटतं का की शी इज अ फॉरेनर वगैरे? नाही, त्याच्या खूपच होतील. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये ट्रोलिंग पासून सुरू करतो समजा, तर असं ट्रोल करताना वगैरे काय म्हणतील, मराठी लोक नाही म्हणत. मराठी लोकांना काय, मराठी लोकांना म्हणजे ते साधारण फीचर्समध्ये कळेल की हां अशीच इथलीच आहे, म्हणजे मराठी आहे असं कळेल. पण नॉन मराठी भारतीयमध्ये बरेच लोकांना कन्फ्युजन असतं. तर आता तिकडे अमेरिकेमध्ये आहे ना, तर ते काय, मी महाभारत रामायणावर करतो, लेक्चर चालू असतात, लिहित असतो, तर ते असं म्हणतील की म्हणजे हिंदीवाले वगैरे असं कधी कधी करतात असं की तू उधर बैठ के हमें वो भारत के बारे में सिखा रहा है, तू तो गोरी के साथ शादी करके बैठा है. किंवा असं होतं, कुठची स्टोरीज, अनेक स्टोरीज आहेत तशा. हां, पण असं आता समजा एकदा आम्हाला प्रवासात पण वाटलं इंटरनॅशनल सरस्वती कॉन्फरन्सला कुरुक्षेत्राला बोलावलं होतं. तर आम्ही उतरलो एअरपोर्ट, म्हणजे न्यूयॉर्क टू मुंबई, दिल्ली आलो, आणि मग तिथे ते घ्यायला आले होते कुरुक्षेत्र टुरिझम ऑथॉरिटीज आणि ड्रायव्हर. आणि हे आम्ही दोघं असं आलो बस, मग ते फक्त माझं नाव माहिती आहे, त्याच्याबरोबर ही आलेली आहे. हिनं लगेच चहा बिया, म्हणजे हां कुल्हड़ का चाय मिलेगा क्या, किंवा अच्छा हॉट चाय मिलेगा क्या, त्यामुळे मिळालं. मग तो चहा झाला, तिनं चहा घेतला, आम्ही दोघं मागं बसलो आहे आणि कुरुक्षेत्राकडे चाललो आहे. तर ती मध्ये विचारत होती की कितना समय लगेगा, क्या होगा वगैरे असं झालं. आणि मग ते आम्ही जेट लॅग वगैरे सगळं ती झोपली. मी असं जागाच होतो. त्यानंतर तो जो टुरिझमचा माणूस होता त्याने हळूच असं मला विचारलं, म्हणजे असं सांगितलं की सरजी मॅडम जी की हिंदी बहुत अच्छी आहे. तर मी म्हटलं म्हणजे तो माझ्यापेक्षा हिंदी तिची चांगली असं त्याला म्हणायचंय का, म्हटलं असेल असं काय, म्हणजे असं माझ्या डोक्यात स्ट्राईक नाही झालं मला, कारण मी तो दोघांमध्ये माझ्या हिंदीपेक्षा तिची हिंदी चांगली आहे असं म्हणतोय. नंतर मला थोड्या वेळानंतर माझी ट्यूब पेटली असं आपण म्हणूया, की तो त्याच्या डोक्यात असं आहे की अरे नॉन इंडियन असून सुद्धा हिंदी किती छान बोलते, असं खूपच होतात म्हणजे. मग ऍक्च्युअल जेव्हा तुम्ही अशा टुरिस्टी डेस्टिनेशनला जाता आणि मग नंतर जेव्हा तुम्हाला तिथे पोहोचता, तुम्ही एखादा रिसर्चसाठी गेला असाल, तुम्ही प्रेझेंटेशनसाठी गेला असाल तर गोष्ट वेगळी, पण रिसर्चसाठी किंवा माहिती जाणून घेण्याकरता गेला असाल, ॲस्ट्रॉलॉजी आणि ॲस्ट्रॉनॉमी ह्या ज्ञानाची सांगड कशी घालतात वगैरे सो आता असं होतं की काही लोक आम्हाला दोघांनाही बोलवतात. मला ॲस्ट्रॉनॉमी, मी फ्री विल, ॲस्ट्रॉनॉमी, डेस्टिनी, भगवद्गीता ह्याच्यावर काही थोडीशी ह्याच्याएवढी नाहीत, पण काही पॉडकास्ट किंवा काही सेमिनार्समध्ये लेक्चर्स दिले आहेत. आणि ह्याला ऑफकोर्स ह्याच्या रिसर्चबद्दल तर सांगडपेक्षा असं होतं की ऑफकोर्स निलेशजी वा ओरिजिनल रिसर्च, महान टाळ्या वगैरे खूप आम्हाला वाटतं कळलं की नाही हे आम्हाला माहीत नाही. पण माझं लेक्चर झाल्यावर म्हणजे 300चा ऑडियन्स, वॉशिंग्टनमध्ये वर्ल्ड हिंदू कॉन्फरन्स झालेली, त्याच्यात ह्यांनी प्रेझेंट केलं, मी पण माझं प्रेझेंटेशन दिलं. त्याच्यानंतर 300पैकी 200 लोक सगळं सोडून आमचं भविष्य सांगा हे सांगायला, म्हणजे हे फॉरगॉट हिम. आणि म्हणजे माझं समजा आधी झालं ना, तर कसं चला टाळ्या वाजवल्या, चला एकदा हे संपलं असं केल्यासारखं सगळे गेले. हिचं दुसऱ्या दिवशी होतं किंवा तिसऱ्या दिवशी असं दुसऱ्या दिवशी होतं, आणि ते लंच आधी होतं ना, तर समजा 250-300 लोक आहेत ना, तर तिचं लंच आधी होतं. ते झाल्यानंतर त्या 300तली समजा 100 लोक गेली जेवायला, 200 लोक गेलीच नाहीत. ती हिच्यामध्ये गराडा घालून बोलतायत. तर त्या ऑर्गनायझरला येऊन की अरे बाबा जेवण आधी करा नंतर बोला. आणि डिस्कशन, माझं शनी असं आहे तर मी काय करायला पाहिजे, माझा राहू असं आहे तर मी काय, असं ते लोकांना जवळचं सेल्सचं बॅकग्राऊंड आहे, तुमचं अकाउंटिंगचं बॅकग्राऊंड आहे, टेबल खुर्ची लावायची, QR कोड लावायचा. त्याची तुम्हाला सांगतो गंमत म्हणजे अशी की ती अनेक वर्ष म्हणजे प्रो बोनो असं केल्यासारखं करायची, मी तिची आवड आहे म्हणून ती करते. तर मी आणि आमचा मुलगा ह्याने आम्ही शेवटी तिला चार्ज करायला लावलं. हां, ते सो मी तुम्हाला मुद्दाम सांगतो कसं हे केलं. तर आता मी सेल्स आहे, तर म्हणजे ते आपल्याला सेल्स करून डिस्काउंट द्यायची मला आयडिया आहे आणि मला हिला सेल करायचं आहे, म्हणजे लोकांचं सोडून द्या. तर मी तिला म्हटलं की तू कारण ती आम्हालाच हे व्हायची की इतकं मी करते आणि सगळे लोक, एक बाई आल्या त्यांनी मला दिलं करायला, म्हणजे हे करून सगळं फ्रीच प्रकार चालू आहे. पण नंतर ते 4 दिवसांनी जेव्हा तयार झालं तेव्हा ती म्हणते माझा ॲस्ट्रॉलॉजीत विश्वास नाही. मग ती फारच संतापायची, मग तू सांगितलंस कशाला, माझे 4 दिवस गेले. त्याचा त्रास तिला नाही, आम्हाला व्हायचा. तो त्रास जावा म्हणून मी असं केलं की म्हटलं तू चार्ज कर,
अर्थात ती चार्ज केल्यानंतर ती आधी घेत नाही आता वगैरे सोडा, पण आम्हाला म्हणजे निहार आणि मी इतका आम्हाला कष्ट पडले तिला कन्व्हिन्स करायला की तू चार्ज कर. मी तिला तिथले अमेरिकेतले रेट सांगितले, म्हटलं ते $295 75 मिनिटाकरता घेतात. हे मला सांगावं लागलं तेव्हा ती $10 चार्ज करायला तयार झाली. तर पहिली 2 वर्ष तशी गेली. मग ती परत आम्हाला कंप्लेंट करायला लागली. आम्ही म्हटलं वाढव, आपला HOV मध्ये असतं ना, जर ट्रॅफिक असेल तर हे वाढवा रेट, म्हणजे मग कमी लोक येतील. असं करत करत ते झालं. आणि अजूनही ती म्हणजे आधी घेत नाही. ती म्हणजे तुम्ही सगळं झालं आणि सॅटिस्फाईड असलात मी $100 पर्यंत वाढवलं. माझं तर कसं द्या आहे माहिती आहे, तुम्ही माझ्याकडे पत्रिका घेऊन आलात ना तर मी नाही सांगत, कारण पत्रिका इज अ कॉम्बिनेशन ऑफ 27 नक्षत्र, 12 राशी, 12 घरं म्हणजे भावं तुमची, 12 प्लॅनेट्स, ग्रहबल, तुमच्या दशा, महादशा, अंतर्दशा, सूक्ष्म अंतर्दशा. इट इज सच अ कॉम्प्लेक्स परम्युटेशन. तर तुम्ही असं 5 मिनिटात, म्हणजे मी तरी इक्विप्ड नाही आहे, मला ती एक पत्रिका ॲनालाइज करायला 4 ते 5 दिवस लागतात. आणि जेव्हा मी ती ॲनालाइज करते आणि साधनेचा खूप फायदा होतो, मी ती जेव्हा ती कॉन्टेम्प्लेट करते तेव्हा मी एखादं प्रेडिक्शन देऊ शकते. सो तसं मी नाही असं करू शकत की अरे आणि जेव्हा मी असं करते आणि एखादा येतो आणि सांगतो आता मला इंटरेस्ट नाही, तर मग मला असं वाटतं आपण एवढं सिन्सिअरली करतोय आणि नाव दॅट पर्सन इज बॅक ट्रॅकिंग. मग तेव्हा तशी चिडचिड सुरू झाली आणि मग ह्यांनी ते माझ्याकडनं करून घेतलं की नाही नाही तू यू स्टार्ट चार्जिंग, ज्याच्यामुळे आमची चिडचिड कमी होईल. ज्योतिषशास्त्र काय आहे, एम्पेरिकल सायन्स आहे, म्हणजे 2+2 4 नाही. पण आपल्या ऋषींनी बऱ्याच पत्रिका नोट डाऊन केल्या, म्हणजे इफेक्ट्स ऑफ स्टार्स अँड प्लॅनेट्स जातकांच्या आयुष्यावर, आणि त्याच्यावरनं होराशास्त्र इमर्ज झालं. म्हणजे जे काही ते रूल्स आहेत, इट इज ऑल अबाउट रूल्स. 1000 पानांचं पराशर होराशास्त्र आहे व्हॉट वी नो टुडे. इट इज अबाउट रूल्स अँड रेग्युलेशन्स. हे असं असेल पोझिशन तर असं होईल, असं असेल तर असं होईल. ओके. सो आणि ही पत्रिका किंवा ही परिस्थिती कधी आहे, जेव्हा ते जातक जन्माला येतं तेव्हाची आहे, त्या वेळेची आहे आणि त्या टाईम प्लेसची आहे. त्याच्यानंतर तो जातक आपले पूर्वकर्म घेऊन आलेला असतो आणि आपल्या ह्या जन्माचे फ्री विल यूज करत असतो. सो यू कॅन ओव्हरकम दोज. व्हॉट इट हेल्प्स यू इज इट्स लाईक अ वेदर फोरकास्ट. तुमचं आज ट्रेकला तुम्हाला उद्या जायचं आहे, तर पाऊस पडणार आहे का, प्रेसिपिटेशन चान्सेस किती आहेत ते तुम्ही जाणून तुम्ही तयारी करता, जायचं किंवा नाही जायचं, रेनकोट घालायचा का नाही घालायचा. अँड देन जे काय होतं इज अ इफेक्ट ऑफ युअर डिसिजन. सो जे असं म्हणतात ना की देवाने सगळं ठरवलं आहे, आणि आपण जेव्हा वाईट परिस्थिती आली की तेव्हा फक्त देवाचा विचार करतो की देवाने असं का केलं. तर कृष्ण म्हणतो ना गीतेमध्ये, न कर्तृत्वम न कर्माणी. मी कोणाचंही कर्तृत्व ठरवत नाही, कर्म ठरवत नाही, कर्माची फळं पण ठरवत नाही. तुमचीच प्रकृती, तुमचंच सत्व रज तम गुण ते ठरवतं. सो इन दॅट सेन्स तुमचंच फ्री विल क्रिएट्स युअर ओन डेस्टिनी. म्हणजे तुमचंच जे कर्मसिद्धांत आहे गीतेचा 3, 4, 5 अध्याय, कर्म अकर्म विकर्म वगैरे, दॅट विल डिसाईड तुम्हाला काय फळं मिळतात. ती कधी मिळतील आणि किती मिळतील ते नोबडी नोज. ह्या जन्मात मिळतील, 10 जन्मांनंतर मिळतील, आधीच्या जन्मांची कधी मिळतील, दॅट नो बडी कॅन. ईश्वर पण त्याच्यात मध्ये पडत नाही. म्हणजे माझ्यासारख्या सिम्पल थिंकिंग करायचं असेल तर हे ज्योतिषशास्त्रातनं तुम्हाला योग किंवा मुहूर्त मिळतील. आणि तुम्ही आता माझ्या मुलाची मुंज त्या दिवशी करायची की नाही, किंवा आता रामायणाबद्दल उदाहरण घ्यायचं म्हणलं तर महर्षी वसिष्ठांनी आय थिंक राज्याभिषेकाचा मुहूर्त काढला होता आणि त्या मुहूर्तावर त्यांना वनवासात जावं लागलं. बरोबर. तसा मला एक त्याच वॉशिंग्टन कॉन्फरन्समध्ये हाच प्रश्न आलेला की मग हाऊ डू. नाही, फक्त मुहूर्त हे नाही, तुमचे स्ट्रेंथ्स, तुमचे विकनेसेस, तुमचे लाईकली बॅड पॅचेस, बॅड टाइम्स, गुड टाइम्स, हे सगळं येतं, किंवा तुमचं इन्क्लिनेशन कुठे आहे. सो हाऊ कॅन यू ओव्हर. कर्म म्हणजे रामाचा निर्णय पण असेल त्यावेळेला, तोच आहे. फ्री विल होती ना त्याला, म्हणजे त्याची फ्री विल, दशरथ राजांची फ्री विल, त्यांनी सांगू शकले असते कैकेयींना की नाही मी पाठवणार. रामाचं फ्री विल, नाही मी जाणारच, तो म्हणू शकला असता की मी नाही जात. सो प्रत्येकाचं फ्री विल केम इन टू प्ले. म्हणजे मुहूर्त होता चांगला, योग पण होता, पण फ्री विल ओव्हरकम. इवन दशरथ असं म्हणतोय ना की रामाला की तू मला मारून राज्यावर बसव. म्हणजे दशरथाला केलं तर दशरथाला आज्ञा द्यायची ना रामाला, तर आज्ञा देणारच माणूस नाही, तर राम पाहिजे ते करू शकतो. करेक्ट. इथपर्यंत ते आलेलं आहे. लक्ष्मण तसं सजेस्ट करतोय. अर्थात सीतेलाही ते राज्यावर बसायचं ठरवतात. म्हणजे ठीक आहे, रामाला जायचं तर जाऊ दे, पण पत्नी हा पुरुषाचा आत्मा आहे. म्हणजे वसिष्ठ आणि वामदेव हे असं सजेस्ट करतात की तिला राज्यावर आपण बसवू. आता सीताच स्वतः जायचं ठरवते तो भाग वेगळा.
हे म्हणजे हा एक खूप इंटरेस्टिंग पॉइंट मला आता कळला. सॉरी टू कम्प्लीट, थोडंसं डायव्हर्ट होतंय. अमेरिकेसारख्या देशावरती अजूनही लेडी प्रेसिडेंट आलेली नाहीये, पण आपल्याकडे 14,000 वर्षांपूर्वी सीतेला राज्याभिषेक करण्याचा विचार करण्यात आला होता. अगदी. आणि मागच्या 50 वर्ष सुद्धा भारतात बघितलं हो. तर म्हणजे काय पंतप्रधान पण झाले, आहे. प्रेसिडेंट पण म्हणजे आपल्याकडे अगदी. राण्या कितीतरी होऊन गेलेल्या आहेत. कितीतरी. who have been the हो, म्हणजे rulers ओळखर actually. अगदी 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 विमेन एम्पॉवरमेंट हे शेवटी काय आहे? अगदी साधं मतदानाचा हक्क. म्हणजे जेव्हा ब्रिटिश आपल्याकडे कॉलनिझम चालू होतं तेव्हा सुद्धा जे छोट्या छोट्या निवडणुका व्हायच्या त्याच्यात अगदी स्त्रिया सहजपणे मतं देत होत्या. त्याच्याजवळ तुम्ही अमेरिकेत गेलात तर किती 1916 का 1919 मध्ये स्त्रियांना आंदोलन करावं लागलं मतदान देण्याकरता. हो. राईट. तर कोण बॅकवर्ड कोण फॉरवर्ड ते ते लोकांनी आपण ठरवायचं. सुज्ञ लोकांमध्ये ठरवूया. तुम्हाला मागं मी सरांना विचारलं होतं, तुम्हाला प्रश्न विचारतो की ज्योतिषशास्त्राचा नॉलेज करताना तुम्हाला एन्शियंट इंडियामध्ये समजा टाइम ट्रॅव्हल करायचा प्रसंग आला तर तुम्हाला कुठे जावं असं वाटेल आणि काय प्रेडिक्शन्स खरी ठरली आहेत का नाही ठरली आहेत हे बघावं असं वाटेल? मला हिमालयात कुठेतरी जावंसं वाटेल, म्हणजे व्यास गुफा किंवा अशा ठिकाणी. कारण मी स्वतः ध्यानधारणा खूप करते, म्हणजे प्रयत्न करते साधनेचा. सो मला तसं कुठे जमलं तर जास्त ध्यान लागेल का चांगलं, किंवा तसे काय मला अनुभव येतील का, तर तसं आवडेल. कारण मी देवी भक्त आहे. दुर्गा सप्तशतीची पारायणं जवळजवळ 450 जास्त झाली आहेत. बरेच लाख जप झाली आहेत. तो मी त्याच्यामध्ये पण खूप रमते, म्हणजे स्वतःमध्ये सुद्धा. सो असं कुठे जावं असं वाटेल रे मला. Free will. मलाच माहित नाही म्हणजे. त्यांनी मला विचारलं तर मी सांगेन माझं. त्यांनी सांगितलं मग पण मला तुला मी कुठे मला कॅरेक्टर असेल तर कृष्ण. अच्छा कॅरेक्टर नाही. जागा म्हणा. नाही टाइम आणि कुणाला भेटावं असं वाटेल मध्ये जावं लागेल. फ्युचर किंवा इन हिस्ट्री पास्टच. जर इन्स्टंटेनियस येत नसेल ना तर त्याच्यावर तो विचार केलेला नाही केलेला. पण म्हणजे तुमच्या साधनेबद्दल विचारूया. तुम्हाला काही असे अनुभव आलेले तुम्ही ध्यान लावल्यानंतर तुम्हाला कसे हो देजावू किंवा एखादी गोष्ट घडतीये? हो आले आहेत ना, म्हणजे असे बरेच येतात छोटे छोटे. काही काही थोडे सांगते. मला ध्यानात खूप चेहरे दिसतात. मी जेव्हा डोळे मिटते की ध्यानात जावं पण लागत नाही. असं ध्यानात जाणं खूप मला काही इझी नाही आहे. दरवेळेला जाते असं नाही, कधी ध्यान लागतं कधी नाही लागत. पण डोळे मिटले आणि जप करायला लागले तर मला चेहरे दिसतात, अननोन फेसेस असतात. तर मी काय काय ह्या स्वामी असतात आपले जे साधक असतात त्यांना विचारते ह्याचा अर्थ काय, तर त्यांनी काय काय अर्थ. देजावू तर झाले आहेत, पण प्रिमॉनेशन म्हणतात ना की ही घटना, किंवा फॉर एक्झाम्पल 2-3 वर्षापूर्वी मी भारतात गेले होते म्हणजे 2 महिन्यासाठी, आणि हा येणार नव्हता. पण मला ध्यानात दिसलं की तो आलाय आमच्या घरात, ऑलरेडी ही इज इन द हाऊस. आणि ते 4 दिवसापूर्वी मी ह्याला फोन केला की तू येणार आहेस का, तुझा प्लॅन चेंज झाला का, तर नाही वगैरे म्हणाला. पण 3ऱ्या का 4थ्या दिवशी रात्री पहाटे 2 वाजता ही वॉज ॲट द डोअर विथ द सेम ड्रेस, सेम बॅग दॅट ही हॅड वोन. ते त्यांनी मला, त्यांचं बुकिंग झालं होतं पण त्या दोघांनी, नियारनी आणि ह्यांनी ठरवलेलं सरप्राईज करूया आईला. सो पण ते मला कळलं होतं. किंवा असे मॅनिफेस्टेशन्स खूप होतात की जे मला, अमित मगाशी ऑफ द कॅमेरा इलेक्ट्रिशियन तशी खूप होतात की म्हणजे कधी कधी खोटं बोलते हे सिद्ध होईल त्याच्यामध्ये. किंवा हा म्हणतो आसावरी बघेल. सो मला एक सलॉन अपॉइंटमेंट होती 2-3 महिन्यापूर्वी हे झालंय, आणि मला कंटाळा आला होता. तर मी ती मैत्रीणच आहे माझी, तिला मेसेज केला आज मी येत नाही, माझ्याकडे इलेक्ट्रिशियन येतोय. कोणी येणार नव्हतं, मला बेसिकली कंटाळा आला. तर मी 2 दिवसांनी मेडअप याचं व्हाईटला आहे, 2-3 दिवसानंतर येते. ती म्हणजे ओके नो प्रॉब्लेम. असं मी तो फोन ठेवला, मेसेज ठेवून बेल वाजली, उघडलं तर एक अनोळखी माणूस, तुम्हाला इलेक्ट्रिशियन हवा आहे ना. मी म्हटलं नाही, तुम्हाला कोणी सांगितलं नाही, मला फोन आला की, मला मेसेज आला की तुम्हाला. तर मग त्यांनी काय ते चेकबॅक केलं, वी टॉक टू समबडी. तर नाही चुकून आलो मी. म्हणजे अशा गोष्टी खूप घडतात. चेहरे दिसतात ते सांगितलं. किंवा ध्यानात मला एकदा खूप मोठा लाईटचा गोळा दिसलेला आहे फॉर अ फ्यू सेकंड्स. किंवा कधी बरेच वेळाला ओम दिसतो, मी त्राटक करते तेव्हा फ्लेममध्ये म्हणजे डोळे बंद केल्यावर. किंवा माझाच फुल फेस मला दिसतो समोर सेम.
अशा गोष्टी खूप दिसतात कॉमन. पण त्याच्यात असं म्हणतात, असं सगळ्यांनी मला त्याच्यात अडकायचं नाही, तू तुझी साधना कंटिन्यू कर. सो आय कंटिन्यू विथ व्हॉट आय डू. नाही, परत असं होतं आता, म्हणजे हे असे अनुभव, हिचे अनुभव मला लोक दिसतात, पण ते डोळे उघडे असतात तेव्हा दिसतात मला. पण असं होतं की बरेच लोक जे साधनेमध्ये ते सांगतात की अशा गोष्टी सांगू नये, कारण ज्याचा तो अनुभव नसतो ना, तर ते म्हणेल हे दिसून काय उपयोग, असं होतं. हो. आणि दिसलं तरी त्याचं त्याला फार महत्त्व वाटतं असं नाही. आता मी माझे अनुभव सांगत बसत नाही, ते अगदीच रटाळ आहेत तसे, पण ते माझ्याकरता त्या कॉन्टेक्स्टमध्ये फार महत्त्वाचे असतात. म्हणजे अक्षरशः, म्हणजे आपण म्हणतो ना, अंत नको देवराया अंत नको पाहू, असं काहीतरी असतं. आणि सडनली असं सगळंच एका ह्याच्यामध्ये ते गाठ सोडवलीने असं असे मला अनुभव येतात. ते काही सांगून कोणाला काही वाटणार नाही, कारण ते हे अनुभवाची जोगे नोहे बोलायचे असं प्रकार आहे, तो तुम्हालाच आला पाहिजे. इट्स लाईक की तुम्ही काहीतरी डीप थिंकिंग मध्ये कसला तरी रिसर्च मध्ये अडकलेला आहात, प्रश्नाचं उत्तर सापडत नाहीये आणि अचानक लाईट तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो की हे सगळं महाभारत झाल्यानंतर बरेच लोक अत्यंत चुकीच्या पद्धतीनं संशोधन केल्यामुळे आणि थोडंसं डॉगमा आपण ज्याला म्हणतो ना, त्यालाच अडकून राहिल्यामुळे असे 100 आहेत, म्हणजे ते 130 100 असे आहेत की ते 3000 BC म्हणजे 5000 वर्षापूर्वी अशात अडकून पडलेले आहेत. तर खगोलशास्त्राप्रमाणे महाभारतामध्ये 300 मध्ये एकही असा पुरावा नाही की ज्या पुराव्यामुळे ते 3000 BCच्या आसपास येऊ शकतात. ते तर सिद्धच झालेलं आहे. पण मग ते काय करतात, त्याच्यावर आता बोलत नाहीत. मग ते द्वारका कृष्णाची द्वारका पाण्यात गेली, त्याच्यावर एक मर्कल क्रेटर म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि मादागास्करच्या मध्ये झालं असं वगैरे करतात. तर हे मला कळतंय की ते चुकीचं आहे, पण सामान्य माणसाला मी कसं सांगू? तर मी असा विचार करत होतो की मला जर असा काही पुरावा मिळाला, महाभारताच्या 5561ला नको आहे, असा पुरावा पाहिजे आणि कृष्णाच्या द्वारकेच्या संदर्भामध्ये, की त्याच्यामुळे मला असं दाखवता येईल की 3000 BCच काय, 3000 BC त्याच्या आधी 1000 वर्ष आणि त्याच्यानंतरचे 1000 वर्ष किंवा 2000 वर्ष दोन्ही बाजूला, त्या काळामध्ये सुद्धा कृष्णाची द्वारका पाण्याखाली जाण्याकरता काही झालेलं नाही, असं माझ्या मनात एक विचार आला. आणि तसं काहीतरी मिळालं ना, तर हे सामान्य माणसाला समजायला सोपं होईल. त्याच्यानंतर बरोबर 7 दिवसांनी म्हणजे ट्विटरवर, आता मी तुम्हाला म्हटलं ना, काही लोक माझ्याबरोबर काही काळ काम करतायत, त्यांची मला नावं माहिती नाहीत, काही वेळा खरी नावं माहिती नाहीत. त्यांचं जे हँडल आहे ते @मुमुक्षू सावित्री म्हणून आहे. त्या कुठे आहेत मला माहिती आहे अमेरिकेमध्ये, ते मी मुद्दाम डिस्क्लोज करत नाही. त्यांनी मला असं एक सहज पेपर, आता हे काय त्यांच्याशी मी बोललो नव्हतो, त्यांनी मला पीअर रिव्ह्यूडमधला एक पेपर पाठवला, म्हणजे निलेशजी यू मे फाइंड दिस युजफुल. आणि त्याच्यामध्ये 2019चा पेपर आहे, त्याच्यामध्ये जे मला हवं होतं ते जसंच्या तसं मिळालं. आता सामान्य माणूस मिळेल हा योगायोग आहे, पण तोच जो योगायोग समजा 50 वेळा झाला असा, तर तो माझ्याकरता तो योगायोग नाही आहे. नाही, कृष्ण म्हणतो ना, तुम्ही कुठल्याही मार्गाने माझ्यापर्यंत पोहोचू शकता. ज्ञान मार्ग, भक्ती मार्ग, ध्यान मार्ग, कर्म मार्ग. आणि दी अल्टिमेट स्टेज इच इज नॉट डिफरंट फ्रॉम दी अदर, दे आर द सेम. म्हणजे तुम्ही भक्ती ज्ञानाशिवाय करू शकत नाही, ज्ञान भक्तीशिवाय करू शकत नाही, कर्माशिवाय काहीच करू शकत नाही. त्यामुळे हे ज्याला यपश्यती सपश्यती, हे ज्याला कळलं त्याला कळलं. थोडंसं आता आपण तुमच्या कामाबद्दल बोलणं झालेलं आहे. तुमचं एकमेकांशी ट्युनिंग कसं आहे? खूप भांडतो. आता जसं आहे तसं वाद का विवाद का संवाद? नाही, सगळंच होतं, वितंडवादापर्यंत असं हेल्दी चालू आहे सगळं. मग त्याच्यामध्ये असं कधी होतं का की डीप इनग्रॉस तुम्ही बसलेले आहात, 18 तास तुमच्या स्टडीमध्ये वगैरे बसलेला आहात आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही अचानक त्या थिंकिंग मध्ये जो तुम्ही विचार करत असाल, ज्या लँग्वेज मध्ये थिंकिंग करत असाल, तीच लँग्वेज सुरू झाली अचानक, म्हणजे संस्कृत असेल तर संस्कृत मध्ये किंवा असं? ऍक्च्युली मी ह्याचा ऐकत होते आधीचा पॉडकास्ट, तो म्हणाला मी त्या झोनमध्ये गेलो परत काहीतरी हे रिसर्च करताना. म्हणजे तर हा ऑलवेज झोनमध्येच असतो, ही इज नेव्हर आउट ऑफ झोन. सो आय हॅव टू गेट हिम टू द नॉर्मल, की बाबा आज भाजी काय करायची, आय हॅव टू गेट हिम टू दॅट. असंच करावं लागतं. 24/7 इन अ झोन, इन दॅट झोन ओनली, म्हणजे ते रिसर्च झोन. सो बट आय एम यूज टू इट नाव. आणि माझं स्वतःचं हे असल्यामुळे आय अंडरस्टँड, कारण मीही त्या झोनमध्ये जाते, फक्त मी 24/7 नसते. हा 24/7 त्याच्या रिसर्चच्या झोनमध्ये. मी सांगतो की आता काय होतं, आता मीच फक्त असं नाही म्हणत, म्हणजे आता आपल्याला माहिती नाही. आता भीमसेन जोशी, मी आपण सचिन तेंडुलकर उदाहरण घेतली, मला असं वाटतं की त्यांच्या डोक्यात तेच असावं, त्याच्याशी होत नाही. कारण असं आपल्या वसंतराव देशपांडेंच्या खूप हे माहिती आहेत, ते गुणगुणत असायचे, किंवा मल्लिकार्जुन मनसूर, असं की ते सतत त्या दुनियेतच असायचे. म्हणजे तुम्हाला ते माहिती आहे ना, पु ल देशपांडेंनी जे मल्लिकार्जुन मनसूरवर जे लिहिलेलं आहे,
त्याच्यावरती आता त्यांनी एक आपले श्याम बेनेगलनी एक केलेलं आहे यूट्यूबवर. त्या मल्लिकार्जुन मनसूरचे जे मुलगा त्यांचा म्हणजे राजकुमार कसं काहीतरी त्यांचं नाव आहे, त्यांना घेऊन त्यांनी तो केलाय. तो मुद्दाम म्हणजे आपल्या बघण्यासारखा आहे तो सेमी. तर मला असं वाटतं मी तशा झोनमध्ये असतो फ्रँकली. त्यामुळे मला असं कधी म्हणजे विमानाचं पूर्ण माझं आयुष्य ट्रॅव्हल्सच होतं, म्हणजे आधी सुद्धा कॉर्पोरेट काय किंवा आता काय. तर 14 आवर नॉनस्टॉप फ्लाईट असं काय मला कधी त्याचा कधीच मला असं लोक असं बोर होते वगैरे असं झालंच नाही मला. दोघांनाही नाही होत. हा. एकतर हाईट आहे हा मान्य करणारच नाही, मला माहितीये. पण And it begins. Finally. कॉन्फरन्स मध्ये आम्ही जातो, कधी कधी मी असते कधी मी नाही जात, डिपेंड्स. सो इंट्रोड्यूस करताना असं एक दोनदा झालंय, हां हिअर इज माय वाईफ, दिस इज माय वाईफ, व्हॉट्स युअर नेम मला विचारतो. सो ही इज इन दॅट झोन थिंकिंग, इज ओव्हर थिंकर. आता ती म्हणाली ना मान्य करणार नाही, तर ती म्हणे बघा सी हिअर इज द प्रूफ, हेन्स प्रूव्ड. ते असं आहे, ती असं लोकांना सांगताना सांगितलं की हा एवढ्या आपल्या तंद्रीत असतो की माझं नाव विचारलं तरी तिला एकदा झालंय पण असं नाही असं तिने म्हटलेलं आहे. शी इज माय वाईफ, व्हॉट्स युअर नेम असं. म्हणून मी तिला एकदा असं काहीतरी हे मला तिने म्हटल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी असं केलं आणि म्हटलं बाय दी वे हिअर इज माय वाईफ अँड हे व्हॉट्स युअर नेम. तर ते तिने एकदा तसं घेतलंय की सिरियस करून काय विचारलं That was नाही. part of his humor, actually. तिला वाटत नाही. Maybe आता थोडेसे आपण रॅपिड फायर राऊंड कडे येऊया आपण. तुम्ही कुणाला विचारताय सांगा का दोघांना तोच प्रश्न. अच्छा अच्छा दोघांना वेगवेगळे प्रश्न असतात. चालेल चालेल गुड. त्याच्यामुळे लोकांना रिपीट तोच प्रश्न जर दुसऱ्याला विचारायचं म्हटलं तर वेळ मिळेल ना. बरोबर अगदी बरोबर आहे. अश्विनीजी, सिंग द सॉन्ग बेस्ट that best describes you. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. When you go on holiday, when do you pack your bags? 3 days ago, 3 hours ago, or 3 weeks ago? साधारण म्हणजे आता आपण जनरली एअरपोर्टला जायला 3 तास ठेवतो असं वगैरे म्हणतो ना. रॅपिड फायर आहे. रॅपिड फायर हा 4.5 hours ago मी लॉन्ड्री सुरू करतो. 4.5 बाकीची बॅग त्यांनीच भरून ठेवलेली असेल. नाही ते आमच्या वादाचा मुद्दा असतो. आणि मी असंही सांगतो, आता तुम्ही विचारला नाही तिचा, पण म्हणजे हा माझा एक्झॅजरेशन आहे, पण ती इतकं आधी जायचं म्हणते की समजा आम्ही जातो तर त्याच एअरलाईनचं आधीचं फ्लाईट तिथे बोर्ड करत असतं. रेडी टू गो. व्हॉट्स द मोस्ट इंटरेस्टिंग ट्रॅव्हल म्हणजे हॉलिडे जनरली असं, पण तुमच्या रिसर्चसाठी कुठला ट्रॅव्हल तुम्हाला आतापर्यंत फॅसिनेटिंग वाटलं, जिथे गेल्यानंतर तुम्हाला एकदम आहा किंवा लय भारी वाटलं? तसं असेल तर म्हणजे मला आवडणारी जागा म्हणून जर म्हटलं तर फ्लोरेन्स, इटली. पण आश्चर्यकारक थोडंसं असं वाटलं म्हणजे चायनातल्या काही जागा, की असं होतं की चायनाबद्दलचं माझं इम्प्रेशन थोडं वेगळं होतं, म्हणजे चायनीज लोकांबद्दलचं पण म्हणूया आणि जागाबद्दलचं सुद्धा. की मला पहिल्यांदा म्हणजे समजा सांगायला गेलं तर इतकं सगळं मोठं मोठं का, मला आधी वाटलं की हे अमेरिकन लोकांना इम्प्रेस करायला करतायत. पण नंतर त्यांच्या एन्शियंट जागा बघितल्या माझ्या लक्षात आलं की सुरुवातीपासूनच त्यांचं म्हणजे फॉरबिडन सिटी म्हणा, ग्रेट वॉल म्हणा, तर मुळातच त्यांचं डोक्यातच त्यांच्या मोठं असतं. ते मला सरप्राईज होतं. साईड ट्रॅक होणारा एक प्रश्न विचारतो का, तर फॉरबिडन सिटी आणि ग्रेट वॉल ऑफ चायना ह्यांचा आपल्या भारतीय इतिहासाबद्दल काही रिलेशन आहे, कोरिलेशन? नाही, दोघांचं डायरेक्टली नाही, पण जे कल्चर आहे ना, म्हणजे फॉरबिडन सिटीचं कल्चर घ्या किंवा फक्त चायना नाही, कोरिया आणि पुढे जपान, ह्याच्यावर भारतीय संस्कृतीचा एवढा मोठा प्रभाव आहे. तो आता मागच्या 60-70 वर्षाच्या म्हणजे कम्युनिस्ट याच्यामुळे आपल्याला वाटतो तसं नाही आहे, पण त्याच्या आधी जर तुम्ही गेलात तर सगळ्या चालीरीतीपासून म्हणजे आपल्या ध्यानाचं ते शॅन आणि ध्यान आणि करत ते झेन वगैरे झालेलं इथपासून, किंवा टांग डायनेस्टी की जी चायनाच्या पश्चिम भागात म्हणजे तिबेटच्या जवळची म्हणजे शियान असं, तिथे तिबेटचा म्हणजे तिबेट हा भारताचाच भाग होता, तिथून तो शियानवर इफेक्ट आणि ते कल्चरचा पुढे चायना, कोरिया, जपानवर इफेक्ट झालेला आहे. म्हणजे आपल्याकडे हनुमान आहे, त्यांच्याकडे हनुमानाला त्यांनी स्त्री पण करून टाकलेलं आहे, म्हणजे स्त्री रूपाचं हनुमान वगैरे. सरस्वती, गणेश हे सगळे तुम्हाला जपानमध्ये मिळतातच, पण ते कोरियातनं गेलेले आहेत मधून. खूप इफेक्ट आहे दोन्हीकडे आहे. चहाचा सुद्धा भारतातून दोन्हीकडे झालेला इफेक्ट आहे. म्हणजे तो तुम्हाला चहाला काय म्हणतात माहिती आहे ना, चिया, आणि मग तो ओचा जपानमध्ये गेलात तर, आणि तोच टी आसाममध्ये थांग म्हणतात, तिथून ते टिएन आणि तिसेन करून ते फ्रान्समध्ये गेलेले. इंटरेस्टिंग. मग हे त्यातनं निघालेलं दुसरं, त्याला संस्कृतमध्ये चहाला श्यामपर्णी असं संस्कृतात नाव आहे, म्हणजे चहा आयुर्वेद ग्रंथामध्ये. तो ब्रिटिशांनी शोधून काढलेला नाही,
जसं भारताला त्यांनी वॉस्को डी गामानं शोधून काढलं ना, शोधणं, डिस्कवरी हा चुकीचा शब्द आहे, हो. तसं आहे ते. त्यांना दिसला इथे की आहे. मग जाऊ दे, आता पुढचा प्रश्न विचारणार होता की आउट ऑफ इंडिया बद्दल जे आहे की सगळे इकडनं गेलेले, पण त्याच्या आधी कधीतरी भारतामध्ये लोक आलेलीच असतील ना, आफ्रिकेतनं किंवा कुठनं तरी. आफ्रिकेतून कशाला, कुठून नाही, आज जात येत होतच ट्रेडिंग लोक. चालूच होतं ना, ट्रेडिंग चालूच होतं. ट्रेड अँड पण कॉमर्स. सिव्हिलाइज्ड वेनी राहण्याची पद्धत आपल्याकडे खूप वर्षांपासून होती, आणि तेव्हा रेस्ट ऑफ द वर्ल्ड व्हॉट वॉज सिव्हिलायझेशन. नाही, तेही त्या पद्धतीने सिव्हिलाइज होते ना. म्हणजे आता समजा, आता असं आहे, तुम्ही साधारण 4000-5000 वर्षाच्या मागे गेलात ना, तर अस वर्सेस देम ही भाषाच चुकीची आहे. आता आपण जसं ग्लोबल व्हिलेज म्हणतो ना, तशा अर्थानं ते कृण्वंतो विश्व आर्यासारखंच होतं. काही रिमोट जागा असतील की जास्त संपर्क नाही, पण तसंच होतं. Coming back to rapid fire, which phone app do you use the most? फोन ॲप आय थिंक वेदर, म्हणजे ॲपच आहे ना ते वेदर. पण यूज द मोस्ट. You use the most. कायम तुम्ही फोन कधी ओपन केले की पहिलं ते ऍप? नाही व्हॉट्सॲप व्हॉट्सॲप अपेक्षित उत्तर होतं आणि व्हॉट्सॲप. मी सुद्धा आश्चर्यचकित झालो. किती दिवस झाले तुम्हाला ऑस्ट्रेलियामध्ये येऊन? 5 दिवस. हां, 5 Have you दिवस. learned any Aussie slangs? नाही, आल्यामुळे नाही लर्न केलं, पण अगदी सगळ्यात असा म्हणजे माहीत असलेला म्हणजे डिड यू कम हिअर टू डाय. असं joke आहे. हां, आणि सॅंग असं नाही, पण ऑस्ट्रेलियाचं म्हणजे ब्रेट म्हणून माझा कलिग होता पर्थला, म्हणजे Gमध्ये असताना, आणि आम्ही चायनात भेटलो ना, तर तो काय करायचा, म्हणजे मला ऑस्ट्रेलियन म्हणजे काय म्हणूया आपण, म्हणजे रिलॅक्स माइंडसेट आवडला. तर आमचा ड्रायव्हर चायनीज होता, त्याला काही दुसरी भाषा येत नव्हती, आणि तो मला बेजिंगमध्ये वेगवेगळ्या जागा दाखवत होत्या. तो चायनीजमध्ये विचारायचा की आता इथं जायचं का वगैरे. आम्हाला काही कळत नसे, आम्ही त्याला म्हणायचो की काय इथं दाखव वगैरे. तो जो ब्रेट होता तो म्हणायचा हाव, म्हणजे येस. आणि त्यामुळे आम्ही इतक्या चित्रविचित्र गोष्टी बघितल्या. त्यामुळे मग एक असं फार छान ऑस्ट्रेलियन माइंडसेट आम्हाला कळला. ते थोडं रिलॅक्स आहे. When you are in grumpy mood, what you do? I'm sure ध्यान लावत असाल. हा, मी ना भगवद्गीते श्लोक म्हणायला सुरू करते, दॅट किंवा जप करायला लागते इमिजिएटली. पण मी फार नसते, म्हणजे तशी इरिटेबिलिटी फॅक्टर आय थिंक खूप लो आहे. हा कन्फर्म करेल किंवा डिझोन करेल. पण जर असं वाटलं, नाही मला लो कधीच नाही वाटत. नेव्हर इन माय लाईफ आय फेल्ट लो, किंवा आता नेव्हर एव्हर, थँक गॉड, मी देवी कृपाच म्हणते. पण जर कधी वाटलं तर मी जर भगवद्गीता रिसाईट करायला सुरू केली किंवा माझा जॉब सुरू केला, तर विदिन 2-30 सेकंड आय एम बॅक. आय सेकंड दॅट. नाहीतर अनुमोदन देतो. नाहीतर बॅकस्टेजला प्रॉब्लेम. 2-4 प्रश्न. If you won a lottery for $1 million, what would you do? काही फरक पडणार नाही, म्हणजे मला आवडेल, आनंद होईल, चला झालं म्हणून. पण आता मी जे जगतोय ना, त्याच्यामध्ये कोणत्याच बाबतीत म्हणजे राहण्यात काय किंवा खाण्यात काय काही फरक पडणार मला नाही. पण विचारा हा प्रश्न, मी FD करून ठेवून देईन. Accountant म्हणून तुम्हाला नाही विचारलं ना. मला उत्तर त्याचं काही कारण खरं सांगतो की म्हणजे आपण फार कमी लोक असं सांगू शकतील की जे तुम्हाला असं तुमची एक विजन असते कसं जगायचं, आणि ते तुम्ही जगू शकलात का. तर मी म्हणेन माझी जशी विजन होती, तर मी इतका भाग्यवान आहे की मी तसंच जगतोय. आणि ना माझी विजनच नव्हती, त्यामुळे जे जगते ते, म्हणजे आम्ही ना एक्सपेरिमेंट करतो. आता भगवद्गीतेत कृष्ण म्हणतो निराहारस्य देहिनः. तर मला कळलं की काही वर्षा, म्हणजे आम्ही भेटायच्या आधी सुद्धा लाईक 25-30 इयर्स अगो ह्यांनी वॉटर फास्ट केला होता टू सॉल्व सम ऑफ हिज ऑटो इम्युन प्रॉब्लेम्स. तर म्हटलं चल मलाही करायचं. तर बेसिक आपण नाही कंट्रोल, तर चित्तप्रज्ञ कुठनं कुठे कधी पोचणार. तर आम्ही एव्हरी वीक 36 तास वॉटर फास्ट करतो. वन्स इन अ वीक आम्ही 36 तास फक्त पाणी. सो सगळं कमी कमी कमी. इफ आय हॅव टू पॅक माय ऑल एव्हरीथिंग, 2 मोठ्या बॅग्समध्ये माझं सगळं पॅक होईल. हां, म्हणजे भांडी नका धरू, पण कपडे, बॅग्स, शूज आणि असं सगळं असं वी ट्राय की त्यामुळे खूप लाईट वाटतं, म्हणजे असं काही. आणि आनंद खूप आहे त्याच्यामध्ये. आणि फॉर्च्युनेटली आमचा मुलगा सुद्धा, आमच्याकडे टीव्हीच नाहीये, कधीच नव्हता. आम्ही भेटायच्या आधी नव्हता, नंतर. तसंच माझ्या मुलाकडे धडपडून पडतात नवीन व्हिजिट करणारे, तुमचं टीव्ही कुठे, तुमच्या बेडरूम मध्ये आहे का? नाहीच आहे. आणि आता माझा मुलगा इज 28 आणि ही इज वर्किंग लास्ट 6 इयर्स. सडनली त्या दिवशी माझ्या मनात आलं की तो, म्हणजे कसं दे ॲक्च्युली आपल्याला कॉपी करतात पेरेंट्सना. तर माझ्या मनात हा तर इंडिपेंडंट राहतो, पण ह्याच्याकडेही टी व्ही नाही आहे. ही ऑल्सो डिडंट फील द नीड टू बाय अ टी व्ही. ही कुड हॅव, तो आता वेगळा राहतो, पण ते तसं डिफ्युजनने. हां, किंवा तो शिवभक्त आहे, म्हणजे
ते न सांगता होत गेलं. अंगवळणी पडतो. हा. आमच्या बरोबरचा तुमचा फार हा युनिक रॅपिड फायर क्वेश्चन असेल हा. आम्ही काय उत्तर रॅपिड देत नाही. देत नाही हो. आणि प्रश्न रॅपिड निघतोय. हा. आणि मी आधी 10 वर्षापूर्वी जर भेटला असतात तर 2-3 शब्द बेरले आले असते. ह्याच्यामुळे आता मीही बोलायला शिकले. त्यामुळे दॅट क्रेडिट ऑर डिसक्रेडिट गोज टू हिम ओनली. बरं, तुम्हाला पुढचा प्रश्न विचारतो. व्हॉट यू प्रेफर, फेम ऑर मनी? एकांतवास. मनी मिळाला की एकांतवास कुठेही जाऊन हिमालयात पण जाता येईल स्वतःच्या चार्टर फ्लाईटनी. अगदी. If you would like to invite 3 famous people from history, live or dead, हा. who would you invite for a dinner party? अच्छा, डिनर पार्टी. पण मला पण general भेटायला जनरल भेटायचं असेल शिवाजी राजे, छत्रपती शिवाजी महाराज. आता हिने एक ऍड केलं नसं करून मी म्हणेन भगवान कृष्ण, भीम आणि विनोबा. विनोबा भावे. आणि ऍड छत्रपती शिवाजी. लास्ट वन क्वेश्चन इच. तो तुम्हाला विचारतो. डू यू बिलीव्ह इन घोस्ट? घोस्ट म्हणजे आत्मे वेगवेगळ्या लेवलवर असतात आपल्या अवतीभोवती. घोस्ट हे नॉट अ करेक्ट नेम फॉर देम. प्रेतात्मे असतात. तुम्ही तुमच्या अंतकालेन मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम, ज्या भावात तुम्ही तुमचा देह सोडता किंवा खूप डिझायर्सने देह सोडता त्याप्रमाणे तुम्हाला पुढची हे मिळते, गती मिळते. जर गती नाही मिळाली तर ते थोडे काळ राहतात. सो ते असतात आपल्या आत्ताही आहेत, कायमच असणार आहेत. आणि जे म्हणूनच म्हणतात ना, शेवट कृष्ण तेच म्हणतो की मलाच स्मरा, कायमच माझं स्मरण करा. कारण शेवटी जेव्हा तुम्ही देह सोडता त्याचं नाव असेल किंवा कृष्ण इज अ रेप्रेझेंटेशन. इट कुड बी देवी, इट कुड बी विष्णू, इट कुड बी शंकर, इट कुड बी एनी देव. पण त्याचं जर स्मरण करता करता आपण गेलो तर आपण गती मिळेल आपल्याला आणि मग आपण भूत म्हणून नाही राहणार. घोस्ट म्हणजे भूतांना, म्हणजे भूतांचा अर्थ काय, जे मॅनिफेस्ट होतात. सर्वभूतस्थ आत्मानम सर्वभूतानी आत्मानी. तो जे मॅनिफेस्ट होतात ती भूत. आपण सगळी भूतच आहोत. वी आर नथिंग बट घोस्ट. घोस्ट So we believe in. घोस्टचं जर भूत असं भाषांतर केलं तर येस. येस. आणि न दिसणारी साधारण एक 500च्या वर असते असतील इथे स्टुडिओमध्ये. कुठेतरी. नक्कीच असतील. शेवटचा प्रश्न तुम्हाला. हा जर रिसर्च केला नसता तर तुम्ही दुसरा कुठला रिसर्च केला असता? कोणत्या ह्याच्यामध्ये केला असता? म्हणजे मी सांगतो ना, आता लोकांना काय झालंय, महाभारत रामायणामुळे ते बाहेर माहिती आहे. पण मी आता कॉर्पोरेटमध्ये होतो ना, तर लीन सिक्स सिग्मा हे जर तुम्ही ऐकलं असेल तर मी जीमध्ये, म्हणजे मला जीमधल्या आतल्या लोकांनी दिलं टायटल म्हणजे लीन जेडाय असं दिलेलं आहे. सो मला असं होतं की कोणत्याही क्षेत्रात मी जिथे गेलो ना त्याच्यामध्ये मी म्हणजे 20 लेवल डीप जायचं, परफेक्शन, एक्सलन्सच्या जवळ जायचं, असंच होतं माझं. त्यामुळे मी कुठेही केलं असतं. म्हणजे हे माझं नशिबानं तो शोध लागला अरुंधतीचा, म्हणून ते गाडी पुढे गेली. असं आहे. निलेश सर आणि अश्विनी मॅम, तुम्ही आमच्या शोवरती आलात, आमच्याशी गप्पा मारलात. जायच्या आधी शेवटचा तुम्हाला आमच्या ऑडियन्सला काही सांगायचं आहे? आमच्याबरोबरचा अनुभव कसा वाटला तुम्हाला? किंवा तुमच्याबरोबरचा अनुभव अगदी म्हणजे काय म्हणतो आपण, खूप वर्षापूर्वीचे मित्र, क्लासमेट्स वगैरे, पण ते मधल्या काळात काही भेटलो नाही. परत फेसबुकमुळे एकत्र आलो वगैरे, आपण भेटतो ना, तसंच वाटलं. म्हणजे असं की आत्ताच भेटतो असं अजिबात झालं नाही. लोकांना संदेश म्हणजे मी हेच सांगेन की कुठेतरी हे ऐकलं ते तसं म्हणतात असं काही न करता, जर कुणाला ज्यांना इंटरेस्ट असेल, म्हणजे आपल्या ग्रंथामध्ये इंटरेस्ट नसेल तर जर काय इंटरेस्ट आहे ते करा. प्रत्येकाची वेळ यावी लागते, वेगवेगळी ट्रेन असते प्रत्येकाची. पण इंटरेस्ट असेल तर मुद्दाम मूळ जाऊन भगवद्गीता काय, महाभारत काय, रामायण काय, आपले दर्शनशास्त्र काय, प्रत्यक्षात जाऊन वाचा, भाषांतरावर वाचा. खूप काही पडलेलं आहे तिथे. म्हणजे गेम ऑफ थ्रोन्समध्ये जी एक्साइटमेंट येते ना, त्याच्या 10 पट एक्साइटमेंटमध्ये तुम्हाला महाभारत वाचताना येईल. मम खूप घरगुती छान वाटलं. असं काही फॉर्मॅलिटी नव्हती. उपमा खूप छान होता, ब्रेकफास्टचा घरी केलेला. चहाही उत्तम होता. चहाही उत्तम होता. त्यामुळे खूप छान वाटलं. Thank you very much. Please like us, share us, subscribe us. Gorkas Media presents Top Kaleidoscope, telling stories and spreading smile. Signing off. Thank you.